हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला पहिला दिवस. आपली ही 44वी बॅच आहे. आताच माताजींनी सांगितल्याप्रमाणे आणि आपण अध्ययनाला सुरुवात करूया. आपण प्रत्येक दिवशी आपण अध्ययन करण्यापूर्वी आपण श्लोक पठण करतो, तसं आपण प्रणाम मंत्र सुद्धा म्हणायचा आहे आणि तो प्रणाम मंत्र मी म्हणते आहे आणि मग त्यानंतर आपण सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवै गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला पहिला दिवस, पहिला अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर आपण लगेच पुढे जाणार आहोत. आपला हा भगवद्गीतेचा 18 दिवसाचा कोर्स आहे. 18 दिवसामध्ये आपण भगवद्गीतेचा सारांश समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अध्याय आपण भगवद्गीता सुरू करण्यापूर्वी ज्या इस्कॉन संस्थेच्या मार्फत आपण ही ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत आणि तर त्या इस्कॉन संस्थेबद्दल किंवा ती इस्कॉन संस्था कोणी स्थापन केलेली आहे अशा शील प्रभुपाद यांच्याबद्दल एक थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया आणि पुढे जाऊया. शील प्रभुपाद यांचं जर आपण त्यांचं नाव आहे अभय चरण डे आणि 1896 साली त्यांचा जन्म झाला. त्यानंतर एका छान वैष्णव कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला असं आपण म्हणू शकतो. वडील मोहन चरण डे आणि आई रजनी माता किंवा रजनी डे आणि तर अशा छान कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. वयाच्या 5व्या वर्षीच आपण म्हणतो की नाही बाळकडू कसं अगदी किंवा मुलाचे पाय कसे पाळण्यात दिसतात किंवा अगदी घरामध्येच ते बाळकडू होतं किंवा अध्यात्माचं किंवा वैष्णव कुटुंब होतं तसंच वातावरण होतं. आणि वयाच्या 5व्या वर्षी जशी जगन्नाथपुरीला रथयात्रा घडते किंवा असते तसाच कुठेतरी हट्ट प्रभुपाद यांनी केला आपल्या आई वडिलांकडे आणि तो बालहट्ट होता आणि म्हणून पण तरी सुद्धा त्यांच्या वडिलांनी तो पुरवला आणि तो छान असा त्यांना रथ करून दिला. त्याच्यानंतर तो सजवण्यासाठी घरातले सगळे मेंबर सज्ज झाले. त्यांचे मित्र सवंगडी जे होते त्यांच्या तिथे राहणार आहे. कलकत्त्याला त्यांचा जन्म झाला होता. कलकत्त्याचे त्यांचे सगळे सवंगडी तर ते त्या रथयात्रेत सामील झाले. 5 वर्षाच्या मुलाने काढलेली ती रथयात्रा आणि घरातल्या सगळ्या ज्या स्त्रिया असतील म्हणजे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती तर त्यांनी काहीतरी छान गोडाचा पदार्थ बनवला आणि प्रसाद म्हणून त्या रथयात्रेचा प्रसाद म्हणून त्या सगळ्या मुलांना
सगळ्या बालकांना वाटला वगैरे आणि अशी ती रथयात्रा त्यांनी वयाच्या 5व्या वर्षीच त्यांनी ती काढलेली होती. आणि हळू ते पुढे मोठे होत गेले. शिक्षण घेतलं. खूप हुशार होते. इंग्लिशवर त्यांचं उत्तम असं प्रभुत्व होतं आणि नंतर तरुणपणी म्हणू शकतो आपण वयाच्या त्यांच्या 26व्या वर्षी ते अ, आपल्या मित्रासोबत एका आश्रमात गेले. त्या आश्रमामध्ये एक त्यांना प्रभुजी भेटले किंवा गुरु भेटले. भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी आणि तेव्हा 1922चा तो काळ होता आणि तेव्हा त्यांनी अ, त्यांच्या संपर्कात राहिले. तिथेच त्यांना भगवंतांच्या किंवा भगवत धामाच्या सनातन धर्माच्या त्यांनी प्रचार-प्रसार करायला कुठेतरी सांगितलं किंवा कुठेही काही आपली ओळख नाही, काही नाही आणि अशी कशी त्यांनी आपल्याला एकदम सांगितलं. पण त्यांच्यानंतर ते त्यांच्या संपर्कात राहिले. त्यांनी 1933 साली त्यांच्याकडनं अनुग्रह घेतला आणि म्हणजेच दीक्षा घेतली आणि असाच प्रवास सुरू राहिला आणि कुठेतरी अध्ययन सुरू आहे. आपलं जीवन सुद्धा ते व्यतीत करता आहेत. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या गुरूंनी त्यांना आज्ञा केली होती अ, की गुरु म्हणजेच ते भक्ती सिद्धांत सरस्वती, की तुला भगवत धर्माचा किंवा सनातन धर्माचा तुला प्रचार-प्रसार करायचा आहे. कृष्णाचा प्रचार-प्रसार करायचा आहे आणि तो फक्त भारतात नाही, तर भारताच्या बाहेर सुद्धा, परदेशात सुद्धा प्रचार-प्रसार करायचा आहे. आणि अशातच त्यांचं त्याच्यानंतर अ, अ, ते भक्ती सिद्धांत सरस्वती यांचं तर काय म्हणू शकतो आपण ते परलोकी गमन झाले. पण त्याच्यानंतर त्यांचा प्रभुपाद यांचा अभ्यास जो होता, तो असाच सुरू राहिला किंवा त्यांचं हे अध्यात्मातलं किंवा भगवंताबद्दलची जी वाचन असेल किंवा त्यांचा जो नामस्मरण असेल, ते असंच सुरू राहिलं. आणि हळू-हळू 1939 साली आपण त्यांना म्हणू शकतो, की त्यांना वेदांत ही पदवी किंवा ही उपाधी त्यांना प्राप्त झाली. त्याच्यानंतर त्यांनी काही मागे वळून पाहिलंच नाही. त्यांनी मॅगझीन काढलं बॅक टू गॉडहेड साधारण 1944व्या वर्षी आणि ते मॅगझीन म्हणजे ते काही फार असं त्यांच्याकडे काय म्हणू शकतो, की वैभवशाली असे नव्हते किंवा संपत्ती अशी नव्हती. त्यामुळे जे काही करायचं ते आपल्यामध्ये असलेल्या ज्या तुटपुंज्या जी आपल्याकडे ज्या आहेत धनसंपत्ती आहे त्याच्यामध्येच करायचं आणि म्हणून ह्या मॅगझीनचं टायपिंग, एडिटिंग त्याच्यानंतर त्याचं डिस्ट्रिब्युशन असेल, त्याचं प्रिंटिंग असेल, स्वतः सगळं प्रभुपाद एकटे करत होते. काय म्हणू शकतो आपण तो एक खांबी तंबू वगैरे कसा असतो की नाही, एक हाती हा सगळं ते करत होते आणि त्याचं ते मॅगझीनचं बॅक टू गॉडहेड हे डिस्ट्रिब्युशन ते स्वतः करत होते. सगळं त्या मॅगझीनचं अगदी लिखाणापासून ते टायपिंग, त्याच्यानंतर एडिटिंग, प्रिंटिंग सगळं प्रभुपाद करत होते आणि असाच त्यांचा प्रवास सुरू राहिला. त्याच्यानंतर त्यांनी भक्तांच्या कुठेतरी असोसिएशन म्हणा, संघ म्हणा, तो कुठेतरी त्यांनी जुळवला, जमवला आणि 1953 साली त्यांनी झाशीमध्ये प्रवचन केलं किंवा पहिल्यांदा त्यांनी प्रवचन केलं आपण असं म्हणू शकतो. पण कुठेतरी त्यांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही. पण ते काही नावमेद राहिलं नाही. त्यांचा जो काही अभ्यास होता तो सुरू होता. एकीकडे नामस्मरण सुरू होतं. आणि असाच पुढे प्रवास सुरू होता. त्याच्यानंतर 1956 साली अ, ते वृंदावनामध्ये शिफ्ट झाले. म्हणजे त्यांनी अ, घरापासून ते वृंदावनमध्ये किंवा तिथे जे आहे तिथे ते राहायला आले आणि त्याच्यानंतर त्यांनी 1959 साली त्यांनी संन्यास आश्रम धारण केला. आणि त्यानंतर काय पण प्रभुपादांनी मागे वळून पाहिलं नाही. पण सतत मनामध्ये एक विचार होता, की आपल्याला परदेशात जाऊन कसा प्रचार-प्रसार करायचा? आपण कसं करणार? आणि त्यासाठी तर तो ध्यास होता. गुरूंची ती आज्ञा होती आणि त्यामुळे त्याच्यासाठी काय-काय प्रयत्न करता येईल, कोणाला भेटता येईल, अशा सगळ्यांना भेटले. असे सगळे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना कुठेतरी यश आलं 1965 साली आणि एका जलदूत नावाच्या वाहू जे जहाज असतं, त्याच्यामधून त्यांनी आपला अमेरिकेचा प्रवास सुरू केला. त्याच्यासोबत अमेरिकेचा प्रवास जो होता, तो काही सोपा नव्हता. एकतर त्यांच्याकडे काही फारसं पैसा नव्हता किंवा त्यामुळे जवळ त्यावेळी फक्त ₹40 घेऊन ते परदेशात निघालेले होते. आणि
ते जलवाहू जे होतं ते मालवाहू जहाज होतं आणि तिथे तो प्रवास जो होता तो त्यांचा असा होता की त्या प्रवासामध्ये त्यांना एक नाही 2 हार्ट अटॅक आले. आणि 2 हार्ट अटॅक आल्यानंतर पण तरी सुद्धा प्रभुपाद जे आहेत, त्यांनी ते कुठेही नाउमेद राहिले नाहीत. किंवा त्यांच्या मनामध्ये असा विचार होता, की आपल्याला गुरूंनी सांगितलेलं आहे, म्हणजे ही कुठेतरी भगवंताचीच योजना आहे. त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणलं आहे, म्हणजे पुढे सुद्धा ते आपल्याला नेणार आहेत. आणि त्यामुळे त्यांनी कुठलंही टेन्शन घेतलं नाही, काही नाही. वयाची 69वी 69 त्यांचं वय होतं आणि अशा ह्याच्यात त्यांनी अमेरिकेला ते गेले. अमेरिकेला गेल्यानंतर तिथं काही त्यांचे कोणी नातलग म्हणा, कोणी मित्रमंडळी वगैरे असे त्यांची काही काय म्हणू शकतो आपण वेलकम करायला उभं नव्हतं. अमेरिकेत गेले, पहिल्यांदा गेलेले होते आणि मग तिथं गेल्यावर काय करायचं? असा प्रश्न होता, की हे सगळंच नवीन आहे. त्यांच्यासाठी कृष्ण कोण आहेत? भगवंत कोण आहेत? नामसंकीर्तन काय आहे? भागवतम काय आहे? भगवद्गीता काय आहे? सगळंच नवीन होतं. पण प्रभुपाद यांनी कुठेतरी सुरुवात केली. ती टॉम्स्किन स्क्वेअर या गार्डनमध्ये, या बागेमध्ये त्यांनी अ, हरिनाम संकीर्तन जे आहे दुपारी 2 ते 5 ते सुरू तिथे रोज बसायचे. आपला ताल मृदुंग घेऊन हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे असा नामजप करत राहायचे. आणि मग हळू काही दिवस कोणीच आलं नाही. मग नंतर 1 जण, 2 जण असे एकाचे 2, दोनाचे 10, 10चे 100, 1000 कधी झाले कळलंच नाही आणि 1966 साली इस्कॉन या संस्थेची स्थापना झाली. नंतर प्रभुपाद यांनी मागे वळून पाहिलंच नाही. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी तिथे लायब्ररी ओपन केली. त्याच्यानंतर त्यांनी तिथे जी जगन्नाथपुरीला रथयात्रा होते, ती रथयात्रा सुद्धा त्यांनी सॅन फ्रान्सिस्कोला त्यांनी काय म्हणू शकतो आपण त्यांनी ती रथयात्रा काढली 1967 साली आणि त्याच्यानंतर काय प्रभुपादांनी मागे वळून पाहिलं नाही आणि अनेक शिष्य, अनेक भक्तगण जो आहे फॉरेन कंट्रीजमध्ये आपण म्हणू शकतो, की परदेशामध्ये त्यांनी तिथे तो उभा केला आणि त्याच्यानंतर 1 नाही, 2 नाही, 12 वर्ष 12 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जवळ-जवळ 25 देशांमध्ये त्यांनी आपण म्हणू शकतो, की त्यांनी संपूर्ण ते फिरले आणि त्यांनी इस्कॉन मंदिरांची स्थापना केली. विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमः विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे 25 देशांमध्ये त्यांनी कृष्णाचा प्रचार प्रसार केला, भगवत धर्माचा प्रचार प्रसार केला आणि जवळ-जवळ 12 वेळा त्यांनी आपली पृथ्वीला प्रदक्षिणाच घालली असं आपण म्हणू शकतो. आणि शेवटी 1977 साली आपण म्हणू शकतो की ते त्यांचं निधन झालं किंवा ते भगवत धामाची त्यांना प्राप्ती झाली आणि पण जरी प्रभुपाद नसले तरी त्यांनी कुठेतरी त्या इस्कॉन नावाचा वटवृक्ष किंवा इस्कॉन नावाचं एक झाड लावलेलं होतं आणि त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे आणि त्या वटवृक्षाच्या आपण म्हणू शकतो फळं एवढी आहेत, ठिकठिकाणी त्याची मंदिरं आहेत. आपण इस्कॉन मँगलोर जे आहे सध्या आपलं त्या मंदिरामध्ये तिथे मंदिराचं बांधकाम सुरू आहे आणि ठिकठिकाणी भारतामध्ये काय, परदेशात काय इस्कॉनची मंदिरं आहेत. आमचे नामनिष्ठदास प्रभू ह्या आपल्या इस्कॉन चे मंदिराचे अध्यक्ष आहेत, भारताचे अध्यक्ष आहेत आणि हाच आपल्या मंदिराचा आपण म्हणू शकतो इथे ॲड्रेस दिलेला आहे. इथे वेबसाईट दिलेली आहे आणि आपण लगेच पुढे जाणार आहोत.
कुठलाही अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना नमस्कार करतो, प्रणाम करतो. तर हे जे अर्चविग्रह आहेत, तुम्ही इस्कॉनच्या कुठल्याही मंदिरात जर गेला असाल किंवा जर आता तुम्ही जा आवर्जून, जर कधी गेला नसाल तर हा जो फोटो आहे, तर हे हे त्यातलाच एक फोटो आहे. हे जे अर्चविग्रह आहेत, ह्या ज्या मूर्ती आहेत, त्यांना आपण अर्चविग्रह म्हणतो. तर अशीच रोज सकाळी पूजा केलेली असते आणि इस्कॉनच्या राधा गोविंद जे मंदिर आहे, तर सर्वत्र त्याचा आपण त्या मंदिराची स्थापना आहे आणि आपण त्यांना रोज प्रणाम करूनच आपण आपल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. मग आता आपण शिकतो आहोत भगवद्गीता. मग भगवद्गीता का? तर भगवद्गीता हा एक विशाल ग्रंथ आहे आणि मग त्याचा पद्धतशीर अभ्यास करायला भरपूर वेळ लागतो. म्हणजे कसं, की आता बघा आपला 18 दिवसाचा कोर्स आहे. पण 18 दिवसामध्ये 18 तास म्हणजे रोज 1 तास की नाही त्याच्यामध्ये तुम्हाला श्लोक पठण असेल, सगळंच असेल. आणि मग प्रत्येक आपण त्यातले बारकावे म्हणा किंवा प्रत्येक श्लोकाचा आपण अभ्यास घेऊ शकत नाही. पण आपण त्या अध्यायाचा सारांश जो आहे, तो आपण त्या 1 तासामध्ये कव्हर करायचा प्रयत्न करतो. पण म्हणून ही झाली आपली पहिली लेव्हल. अशा पहिली लेव्हल, दुसरी लेव्हल, तिसरी लेव्हल असं आपल्याकडे अ, अ, गीतेचा सखोल अभ्यास करण्यासाठी पुढचे टप्पे आहेत आणि जवळ-जवळ आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्ये भगवद्गीता काय आहे, हे समजण्यासाठी किंवा हे आपल्याला समजतं. आणि अ, त्याच्यासाठी अजून आपल्याला एक प्रभुपाद यांनी आपल्याला सांगितलेलं आहे नामस्मरण करायचं. ते पुढच्या आपल्या अध्यायांमध्ये किंवा पुढच्या आपल्या दिवसांमध्ये आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. मग भगवद्गीतेत काय सांगितलेलं आहे, तर तो एक संवाद आहे. कोणामधला संवाद आहे? तर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला संवाद आहे. यांच्यामधला अ, यांच्यामध्ये विचारांचं आदान-प्रदान आहे. अर्जुनाच्या मनात काय विचार होते, काय शंका होत्या आणि त्याचं निरसन भगवंतांनी कसं केलेलं आहे. तर तेच हे तत्वज्ञान आहे, तीच ही भगवद्गीता आहे. आणि हा भगवद्गीतेचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात पहिले तर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी गीता महात्म्य जे आहे ते सगळीकडे आधी वाचलं जातं, ऐकलं जातं. तर आपण तेही ऐकूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा. गीता महात्म्य जे आहे ते जिथेही गीतेचं अध्ययन होतं, पठण होतं, तिथे म्हटलं जातं. त्यातला एक श्लोक आहे, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. तर याचा अर्थ असा आहे, सर्व उपनिषदे गायींप्रमाणे आहेत आणि गायीचं दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत.
अर्जुन हे वासरू आहेत, गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त हे दूध पितात व उपभोग घेतात. भगवद्गीतेमध्ये ह्या ज्या सर्व ही जी उपनिषद जी आहेत ही गायींप्रमाणे आहेत आणि गायींचं दूध देणारे म्हणजे गायींमध्ये ते गायी ही दूध देते बरोबर, पण ते दूध निर्माण करणारे कोण आहेत तर साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि अर्जुनासारखे आपण सगळे अर्जुन तर वासरू आहेच कारण की त्यांनी त्या अमृताचा आस्वाद घेतलेला आहे. साक्षात तो संवाद आहे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आहे तो. तर अर्जुनाने तर त्याचा आस्वाद घेतलेलाच आहे, पण ह्या दुधरूपी अमृताचा आस्वाद जो आहे तो उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त आणि तुमच्या आमच्यासारखे ऑनलाईन भगवद्गीता शिकणारे सगळे त्याचा आस्वाद घेत आहेत, त्याचा उपभोग घेत आहेत. आणि प्रभुपाद यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जो भगवद्गीतेचा किंवा गीता महात्म्य जे आहे त्याचं जे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जो याचा भगवद्गीतेमध्ये हे जे ज्ञान दिलेलं आहे हे ग्रहण करणं किंवा भगवद्गीताच आपण नुसती वाचली किंवा ती समजून घेतली तर बाकी आपल्याला कुठलंही दुसरं ज्ञान ग्रहण करण्याची आवश्यकता नाही, गरज नाही असं पुढे प्रभुपाद यांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे. मग आता भगवद्गीतेमध्ये जर आपल्याला शिकायचे आहे तर मुळात त्याचा आपल्याला सिलेबस काय आहे बऱ्याच जणांचा पहिल्यांदाच असतं की नाही. मग नेमकं तर आपण सुरुवातच अशी करायची की भगवद्गीता हा मुळात एक संवाद आहे. मग तो संवाद आतापर्यंत आपल्याला जर माहिती असेल तर फक्त कृष्ण आणि अर्जुन यांच्यातलाच आहे तर नाही, असं नाही आहे. तर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला तर संवाद आहेच, पण त्याबरोबर संजय आणि धृतराष्ट्र हेही त्या संवादामध्ये कुठेतरी त्या संवादाचा एक भाग आहे. संजय जे आहे ते धृतराष्ट्र यांचे काय म्हणू शकतो आपण त्यांचे सारथी होते, त्यांचे सेवक होते आणि त्यांना व्यास ऋषींनी दूरदृष्टी दिली होती, दिव्य दृष्टी दिलेली होती आणि एका सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे सीसीटीव्ही फुटेज कसं असतं तशा पद्धतीने कुरुक्षेत्रावर काय सुरू आहे त्याचं जसंच्या तसं वर्णन जे आहे संजय धृतराष्ट्र त्यांच्या दालनामध्ये बसून ते ऐकत होते आणि संजय ते वर्णन करत होते. आणि म्हणून हा जो संवाद जो आहे हा जो भगवद्गीतेचा हा जो हे जे 18 अध्यायामध्ये की फक्त भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन नाही, अर्जुनाचे काही प्रश्न आहेत, 83 श्लोक आहेत. ते प्रश्न म्हणजे किंवा प्रश्न काय असतील, काही त्यांचं म्हणणं असेल असे ते 83 श्लोक आहेत. संजय हे वर्णन करता आहेत, त्यांचे 41 श्लोक आहे. हा भगवद्गीता ही याची सुरुवात कुठेतरी जी आहे की धृतराष्ट्र यांच्या एका श्लोक एक असला तरी तो खूप महत्वाचा आहे आणि त्या एका महत्वाच्या श्लोकामुळे अख्खा तत्वज्ञान भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी भगवान श्रीकृष्णांचे 575 श्लोक आहेत. अर्जुनाने प्रश्न विचारले आणि भगवंतांनी भरभरून त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि हे फक्त अर्जुनाचेच प्रश्न आहेत का नाही, तर हे अर्जुनामार्फत भगवंतांनी हे सगळ्यांच्या शंकेचं कुठेतरी निरसन केलेलं आहे. 5000 वर्षापूर्वी सांगितलेली ही भगवद्गीता आज सुद्धा ती भगवद्गीते तशीच्या तशीच आपल्याला कुठेतरी असं वाटतं की नाही याचा उपयोग आपल्या ह्या रोजच्या व्यवहारामध्ये रोजच्या जीवनामध्ये सुद्धा होतो. म्हणजे असं वाटतच नाही की ही 5000 वर्षापूर्वी सांगितलेली आहे. असं वाटतं की ही आजच्या काळासाठी आताच्या काळासाठी सांगितलेली गेलेली भगवद्गीता आहे. मग भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे किंवा कुठल्या गोष्टींची चर्चा प्रामुख्याने झालेली आहे तर ते 5 विषय आहेत. तर त्या 5 विषयांमध्ये पहिला आहे ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. मग पहिले जे 4 विषय आहेत मग ईश्वर असेल, जीव असेल, प्रकृती, काळ हे जे आहेत हे आहेत शाश्वत आहेत, हे आहेत चिरंतन आहेत. मग भगवंत कोण आहेत, ईश्वर म्हणजे नेमकं काय तर त्याचं वर्णन इथे आलेलं आहे. मग त्यांना ईश्वर का म्हणायचं, त्यांना भगवंत का म्हणायचं, ते कोण आहेत त्याचं वर्णन आलेलं आहे. त्याच्यानंतर प्रकृती, आपल्याला मोह माया, त्याच्यानंतर ही प्रकृती, बद्ध जीव वगैरे आपण असे अनेक शब्द ऐकलेले असतात, वाचलेले असतात, पण नेमकं म्हणजे काय त्याचं वर्णन तिथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. प्रकृती कोण आहे ते सांगितलेलं आहे. 3 गुण काय आहेत त्याचं वर्णन आलेलं आहे. मग जीव, आपण जे जीव आहोत, जीवात्मा आहोत, 84 लक्ष योनी आपण ऐकलेल्या आहेत, सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत. तर ते 84 लक्ष योनी म्हणजे नेमकं काय, मग जीव तो
कसा तयार होतो किंवा त्याचं वर्णन आहे ते भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर काळ. काळ ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, काळ म्हणजे आपण वेळ सुद्धा म्हणू शकतो. काळ म्हणजे मृत्यू सुद्धा आहे. त्याचं सुद्धा वर्णन इथे भगवंतांनी खूप उत्तम पद्धतीने केलेलं आहे. आणि हे 4 शाश्वत गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, ती म्हणजे कर्म. हे अशाश्वत आहे किंवा ते एक आहे हे पर्मनंट आहे पहिले 4 गोष्टी. कर्म हे टेम्पररी आहे, पण हे फार महत्त्वाचं आहे. कर्मावरच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मग कर्म म्हणजे काय? त्याचं काय क्लासिफिकेशन आहे? त्याची व्याख्या नेमकी काय आहे? आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किंवा इनफॅक्ट आपण झोपेपासून सुद्धा काय-काय करतो? मग त्याचं क्लासिफिकेशन कशा-कशात होतं? तर याचं वर्णन भगवंतांनी खूप उत्तम पद्धतीने 5व्या अध्याय, 4थ्या अध्यायात दिलेलं आहे. आणि मग अ, आपण पुढे लगेच जाणार आहोत. मग भगवद्गीतेची पार्श्वभूमी किंवा ही भगवद्गीता जी आहे, तर आपल्या सगळ्यांनी बी आर चोपडाचं महाभारत सगळ्यांनी पाहिलं असेल. आणि जर नसेल पाहिलं तर काय म्हणू शकतो आपण 2 वर्षापूर्वी लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनच्या काळामध्ये ते टीव्हीवर दाखवलं गेलं होतं. त्यामुळे तर सगळ्यांनी पाहिलेलंच असेल. लॉकडाऊनचा कालावधी असा होता, की जे वाईटातून चांगलं काही घडतं, त्याच्यातूनच ही ऑनलाईन भगवद्गीतेची आपण म्हणू शकतो संकल्पना कुठेतरी नामनिष्ठदास प्रभू यांनी अ, यांच्या मनात आली आणि त्या संकल्पनेचं कुठेतरी अनेक कृष्ण सेवकांनी त्याचा काय म्हणू शकतो ती प्रत्यक्षात उतरवली, प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट केली आणि आज आपली 1 नाही, 2 नाही, 44वी बॅच जी आहे ती उत्तम पद्धतीने सुरू आहे. अनेक वेगवेगळ्या भाषांमध्ये सुरू आहे. तर आपण अभ्यास सुरू करण्यापूर्वी मी सर्वात पहिले श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करते. त्याच्यानंतर आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करते. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, त्यांनाही वंदन करते. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा उपक्रम जो आहे, तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. आणि अशा सगळ्यांना मी वंदन करून पुढे जाते आहे. तर आपल्याला महाभारताची पार्श्वभूमी माहिती असेल किंवा तुम्हाला ती कथा माहिती असेल, तर महाभारत जे आहे की भरतवंश म्हणजे भरत राजावरून आपल्या देशाचं भारत हे नाव पडलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती असेल. तर त्याच्यामध्येच अ, धृतराष्ट्र आणि पंडू हे 2 भाऊ होते. आणि हरे कृष्ण सगळ्यांनी कृपया म्यूट ठेवा. आणि पंडू राजा आणि मग धृतराष्ट्र यांचे 100 पुत्र होते आणि पंडू राजा यांचे 5 पुत्र होते. कौरव आणि पांडव आपण त्यांना असं म्हणतो. आणि पंडू राजा जे होतं त्यांचं आकस्मिक निधन झालं म्हणू शकतो. आणि मग त्यानंतर धृतराष्ट्रांनी पांडवांच्या मुलांचं सुद्धा संगोपन केलं किंवा त्यांनाही वाढवलं. पण आणि ते राजा झाले. पण कुठेतरी त्यांना वाढवत असताना त्यांच्या मनामध्ये एक सुप्त इच्छा होती, की ही जी सत्ता जी आहे किंवा हे पुढे हा राजा या हस्तिनापूरचा राजा जो आहे किंवा त्याचं राजेपद जे आहे ते माझ्या मुलाला मिळावं, म्हणजे दुर्योधनाला मिळावं. आणि म्हणून अ, अशा विचारांनीच त्यांनी कुठेतरी त्यांच्या मनात तर ते विचार होते, ते रुजलेले होते. पण तसेच विचार त्यांनी कुठेतरी त्यांच्या मुलांच्या मनातही रुजवले. आणि मग झालं असं, की जशी-जशी मुलं मोठी होत गेली, मोठी झाली, त्याच्यानंतर दुर्योधनाने अ, खूप वेळा, अनेक वेळा पांडवांवर आपण म्हणू शकतो, की अनेक अन्याय पूर्वक अशी वर्तवणूक दिलेली आहे. त्यांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांना फसवून द्यूत क्रीडेमध्ये बोलावून त्यांची पत्नी जी आहे द्रौपदी, तिचा त्यांनी सगळ्यात मोठा अपमान केलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्याच्यानंतर 13 वर्षाचा वनवास त्यांना भोगावा लागलेला आहे. 13 वर्षाचा वनवास झाल्यानंतर जे वनवासामधून जेव्हा परत आले, तेव्हा त्यांनी सांगितलं, की "आम्हाला आमचं राज्य जे आहे, इंद्रप्रस्थ जे आहे, ते तुम्ही परत द्या." पण दुर्योधनाने सांगितलं, की "मी राज्य तर देणार नाहीत." मग 5 गावांचा प्रस्ताव आला. 5 गावांचा प्रस्तावही त्यांनी दुर्योधनाने परतवून लावला आणि उलट उपमर्द करत किंवा अशा उद्धटपणे म्हणाला, की सुईचा जो अग्रभाग असतो, तेवढी सुद्धा जमीन मी पांडवांना देणार नाही. आणि म्हणजे शांततेचे किंवा सलोख्याचे कुठलेच मार्ग उरले नाहीत.
आणि म्हणून युद्धाशिवाय पर्याय उरला नाही आणि म्हणून कुठेतरी युद्धाचा निर्णय झाला. आणि मग युद्धाचा निर्णय झाला आणि मग तिथेच तेव्हाच ही भगवद्गीता कुठेतरी सांगितली गेली. मग आता ही भगवद्गीता सांगितली गेली किंवा युद्धाचा निर्णय झाला, पण हे जे तत्वज्ञान जे आहे, हे भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा सांगितलं, तेव्हाची परिस्थिती अशी होती, की अर्जुनाचा कुठेतरी भ्रमनिरास झाला होता. भ्रमाचं स्वरूप ही जणू काही कृष्णाचीच मांडणी आहे. आणि जर अर्जुनाचा कदाचित गोंधळ झाला नसता, अर्जुन एक धनुर्धारी होता, युद्धभूमीवर उतरला आणि धार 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 सगळ्यांना त्यांनी नेस्तनाबूत केलं असतं, त्यांनी त्यांचा वध केला असता, तर ते युद्ध जिंकले, तरी ते युद्ध जिंकलेच असते. पण नाही, कुठेतरी ही भगवंताची योजना होती, की कुठेतरी हे जे तत्वज्ञान होतं, हे जे ज्ञान होतं, हे कुठेतरी ते कुठे खंडित झालेलं होतं, काळानुरूप कुठेतरी लुप्त झालेलं होतं. आणि मग ते पुन्हा आपल्या सगळ्यांच्या समाज कल्याणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, पुन्हा त्याची प्रस्थापना करण्यासाठी हे ज्ञान कुठेतरी पुन्हा या धर्तीवर म्हणा किंवा या समाजामध्ये ते त्या ज्ञानाचा कुठेतरी झरा जो आहे किंवा तो प्रवाह आहे, तो वाहण्यासाठी त्यांनी अर्जुनाची निवड केलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी अर्जुनाचा गोंधळ झालेला आहे. आणि भगवंतांनी ही जी भगवद्गीता जी आहे, तो उपदेश जो आहे, ते तत्वज्ञान जे आहे ते अर्जुनाला सांगितलं. पण ते फक्त अर्जुनाला सांगितलं का नाही, तर अर्जुनाकरवी त्यांनी आपल्या सगळ्यांना हे तत्वज्ञान जे आहे, हा उपदेश जो आहे तो सांगितलेला आहे. युद्धस्थळ आहे, युद्धभूमी आहे. आणि मला आता सगळ्यांनी एकेकाने अनम्यूट करून सांगायचं आहे. तर मला सांगा, हे कोण आहेत? हे सांगू शकाल का? हे जे कॉर्नरला दिसतायत ना, हे कोण आहेत? एकदम एक्स्ट्रीम कॉर्नरला अनम्यूट करून मला सांगा. धृतराष्ट्र. धृतराष्ट्र. खूप छान माताजी. हरे कृष्णा. धृतराष्ट्र. हरे कृष्ण. त्याच्यानंतर हे एकदम ह्या एक्स्ट्रीम कॉर्नरला बघा, इथे हे जे दिसतायत, माझा कर्सर दिसतोय तुम्हाला, हे कोण आहेत? ओळखताय? कर्ण. अजून कोणाला सांगायचं आहे? हरे कृष्ण. दुर्योधन. अर्जुन असेल. दुर्योधन बरोबर आहे. दुर्योधन. हो हो, अगदी बरोबर, दुर्योधन आहे. आणि हा जे आता मधलं जे आहे, हे चित्र कोणाचं आहे किंवा हे कोण आहे? अर्जुन. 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 खूप छान माताजी. तर हेच युद्धभूमी आहे आणि याचंच वर्णन आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये आलेलं आहे. पहिला अध्याय आपण सुरू करतो आहे. पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. आता मला सांगा, विषाद या शब्दाचा अर्थ कोणाला माहिती आहे? विषाद मतलब त्याचं दुःख, त्याला वाईट वाटतंय. खूप छान. पश्चाताप होतोय. खूप छान. हरे कृष्णा. विषाद म्हणजे वैषण्य, दुःख. त्यांना अर्जुनाला एक दुःख झालेलं आहे, एक निराशा आलेली आहे. आणि तीच निराशा, तेच नैराश्याचं वर्णन जे आहे ते आपल्याला पहिल्या अध्यायात बघायला मिळतं आहे. पहिला अध्याय आहे अर्जुन विषाद योग. धृतराष्ट्र यांचा पहिलाच श्लोक आहे, एकच श्लोक आहे, पण तो श्लोक जो आहे तो खूप महत्वाचा आहे. धृतराष्ट्र म्हणत आहे, धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नाही, याचं वर्णन ओके, हरकत नाही. हा, तर धृतराष्ट्र यांनी सांगितलेलं आहे की धृतराष्ट्र, धृत म्हणजे जे आहेत हट्टी म्हणू शकतो आपण, किंवा दुष्ट म्हणू शकतो, किंवा धीट असं म्हणू शकतो. आणि राष्ट्र म्हणजे राज्य किंवा सत्ता. तर धृतराष्ट्र म्हणजे ज्याची सत्तेसाठी, राज्यासाठी जो खूप धीट आहे किंवा ज्याला आसक्ती आहे, हट्टीपणा आहे, असा हा धृतराष्ट्र. त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्र, म्हणजे धर्मक्षेत्र अशा कुरुक्षेत्र ठिकाणी की माझे पुत्र मामका पांडवाश्चैव, म्हणजे माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र म्हणजे पांडव काय करता आहेत, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आता हा प्रश्न बघा, जर आपल्याला बघितलं तर कसा बाळबोध प्रश्न आहे एका पद्धतीने जर बघितलं तर, आणि एका पद्धतीने बघितलं तर कुठेतरी भीती सुद्धा व्यक्त होती आहे.
कारण की ते धर्मक्षेत्र जे आहे ते कुरुक्षेत्र जे आहे ते धर्मक्षेत्र आहे. त्याला धर्मक्षेत्र का म्हणावं? कारण की ती पावनभूमी आहे. पावनभूमी का आहे? कारण की तिथे लाखो ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे आणि ते तपश्चर्येने ती पावन झालेली अशी भूमी आहे. आणि मग त्या भूमीचा प्रभाव जर माझ्या मुलांवर पडला आणि त्यांचा विचार बदलला युद्धाचा आणि त्यांनी पांडवांना राज्य दिलं तर ही एक कुठेतरी भीती आहे. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की त्याच श्लोकामध्ये म्हणतायत की मामका पांडवाश्चैव म्हणजे त्यांनी आपल्या लहान भावंडाची मुलं ही आपलीच मुलं अशी समजलं पाहिजे, पण नाही, त्यांनी तिथे वेगळेपणा दाखवलेला आहे की माझी मुलं आणि पंडूची मुलं. म्हणजे त्यांनी तिथे दोन प्रतिस्पर्धी उभं केल्यासारखं अशा पद्धतीने त्यांनी संजयकडे विचारणा केलेली आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला खूप छान उदाहरण दिलेलं आहे इथे प्रभुपाद यांनी, की बघा आपल्याकडे कुठलंही हरे कृष्णा सगळ्या कोणाचा माईक जर अनम्यूट असेल तर तो म्यूट करा. तर आपल्याकडे कधी पण बघा जर कुठली पूजा असेल किंवा आपण नवीन घरामध्ये प्रवेश केला तर आपण दूध ओतू घालतो, हो की नाही? मग आपण खूप छान असतं पण आपण तेव्हा काय करतो, दूध ओतू घालतो, हो की नाही? म्हणजे ती जी प्रक्रिया जी आहे ती शुभ मानतो. म्हणजे तसंच हे जे क्षेत्र जे आहे हे धर्मक्षेत्र आहे, ही पावनभूमी आहे. आणि मग पण तिथे त्या पावनभूमीमध्ये किंवा याची विचारणा काय आहे की मामका पांडवाश्चैव म्हणजे त्याच दुधामध्ये बघा जर आपण लिंबू पिळला तर त्याचा चोथा वेगळा होतो, पाणी वेगळं होतं. अशा पद्धतीने कुठेतरी त्यांना त्यांच्या प्रश्नांनी त्या दोन त्या भूमीवर असलेल्या आपलेच जे मुलं आहेत म्हणजे लहान भावांची मुलं म्हणजे ही आपलीच मुलं झाली की नाही. पूर्वी तर एकत्र कुटुंब पद्धती होती आणि तरी सुद्धा त्यांनी तो फरक केलेला आहे. आणि म्हणजे चोथा पाणी कसं वेगळं करतात तसं त्यांनी माझी मुलं आणि पांडवांची मुलं असं वेगळेपणा दाखवलेला आहे. आणि मग प्रश्न बघा पुन्हा भीती पण आहे, पण तरी बाळगत प्रश्न आहे की कुरुवत आता युद्धभूमीवर आलेले आहेत, शस्त्र घेऊन आलेले आहेत, तर निश्चितच ते काही खांद्याला गळ्यात गळे घालून गप्पा तर मारणार नाही. म्हणजे युद्धासाठीच तयारी असेल किंवा त्याचंच नियोजन सुरू असेल की नाही. पण तरी त्यांनी प्रश्न विचारला. म्हणजे आपण जेव्हा दूध खराब झालं तर आपण त्याचं काय करणार की आपण एक तर त्याचं आपण काहीतरी साखर वगैरे घालून त्याचा काहीतरी गोड पदार्थ करतो, म्हणजे मावा पेढा वगैरे असं, किंवा आपण त्याचे रसगुल्ले बनवतो, हो की नाही? म्हणजे हे इतकं साधं आहे पण तरी सुद्धा आपण तो मनामध्ये एक भीतियुक्त प्रश्न असा त्यांनी विचारलेला आहे आणि तो खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यावर संजय उत्तर देत आहेत. संजय यांनी सुरुवात केलेली आहे आणि संजय उत्तर देताना त्यांनी सुरुवात आधी कौरवांच्या काय म्हणू शकतो की छावणीपासून केलेली आहे. तर त्याचं वर्णन आलेलं आहे दुसऱ्या श्लोकापासून. तर हरे कृष्णा माताजी. दीपांजली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कुठेतरी वर्णन करताना कौरव सेनेचं वर्णन करताना संजयाने दुर्योधनाचं पहिले वर्णन केलेलं आहे. आणि दुर्योधन अत्यंत क्रोधाने आपल्या गुरूंना प्रश्न विचारतो आहे. द्रोणाचार्यांना प्रश्न विचारतो आहे. द्रोणाचार्य हे कौरवांचेही गुरु होते, पांडवांचेही गुरु होते आणि द्रुपद पुत्र दुष्टद्युम्न याचेही गुरु होते. आणि म्हणून खूप राग आलेला आहे. कुठेतरी दुर्योधनाच्या मनातही भीती आहे, कौरवांच्या मनातही भीती आहे. कारण की बघा 13 वर्षाचा वनवास जरी होता तरी दुर्योधनाला काही झोप लागलेली नव्हती. 13 वर्षाची त्याची शांतीची झोप नव्हती. त्याने पांडवांच्या मागे सैन्य पाठवलेलंच होतं की कसं पांडवांचा आपल्याला तिथेच घात करता येईल. पण कर्मधर्म संयोगाने ते धर्माला अनुसरून होते आणि त्यामुळे धर्माचं रक्षण करण्यास कुठेतरी होतच. आणि त्यामुळे पांडव जे आहे 13 वर्षाच्या वनवासानंतर पुन्हा दुर्योधनासमोर आले होते. आणि परत ती कुठेतरी एक भीती होती आणि ते म्हणून ती भीती, तो राग, तो क्रोध त्यांनी व्यक्त केलेला आहे. सांगतायत की बघा तुमचाच शिष्य दुष्टद्युम्न, तुम्हीच त्याला शिकवलेलं आहे आणि पहा त्याने एकच मिनिट माझं ना चार्जर लावते. तर त्यांनी दुर्योधन विचारत आहेत की तुमचाच शिष्य बघा की कसा एकदम तुम्हीच शिकवलेला आहे, तुम्हीच ते शस्त्र विद्येचं ज्ञान दिलेलं आहे आणि तरी तुमच्याच विरुद्ध तो
त्याने किती उत्तम पद्धतीने युद्ध रचना केलेली आहे, युद्धनीती केलेली आहे आणि तुमच्याच विरुद्ध तो शस्त्र घेऊन लढायला तयार झालेला आहे, अशी भीती त्यांनी किंवा असा हा जो राग जो आहे आपल्या गुरूंपुढे, द्रोणाचार्यांपुढे त्यांनी व्यक्त केलेला आहे. सॉरी आणि त्याच्यानंतर पुढे वर्णन आलेलं आहे. कौरवांचं वर्णन करता करता सगळ्यांचंच वर्णन केलेलं आहे आणि मग कौरवांचं वर्णन झाल्यानंतर कुठेतरी पांडवांचं वर्णन संजय करता आहेत आणि पांडवांचं वर्णन करताना संजय यांनी त्यांच्या सैन्याचं वर्णन केलेलं आहे आणि त्यांच्या सैन्याचं वर्णन करताना त्यांनी कुठेतरी 9 कारणं सांगितलेली आहेत की पांडव हे युद्ध का जिंकू शकतात. मग ती 9 कारणं कुठली होती? तर पहिलं त्यातलं एक कारण होतं धर्मक्षेत्र. ही जी मनामध्ये भीती होती, ही जी दुर्योधनाच्या क्रोधामध्ये दिसत होती, ती क्रोध नसून ती कुठेतरी भीतियुक्त क्रोध होता. शंका विचारली होती, काय करता आहे? तर ती शंका नव्हती, तर ती भीतियुक्त शंका होती धृतराष्ट्राची. आणि त्यामुळे त्याचं कारण असं आहे की ही एक पावनभूमी आहे, धर्मक्षेत्र आहे. त्याच्यानंतर हा जो अर्जुनाकडे हा जो होता, हा दिव्य रथ होता. त्याच्यानंतर तो रथ जो आहे तो तिन्ही लोकात कुठेही फिरू शकत होता. त्याच्यानंतर त्याला 4 अश्व होते. त्याच्यानंतर त्या रथावर एक ध्वज होता आणि त्याला कपिध्वज म्हणायचे. कपिध्वज का म्हणतात? कारण की तिथे हनुमंत स्वतः विराजमान होते आणि म्हणून तो कपिध्वज. मग शंखनाद, तिथे त्या रथाचे सारथी साक्षात भगवान श्रीकृष्ण असल्यामुळे त्यांचा शंखनाद, ते शंखनाद जो होता किंवा पंचजन्य शंख होता किंवा ह्या सगळ्यांचा जो शंख, तर तो शंखनाद कुठेतरी एक कारण होतं. त्याच्यानंतर अर्जुनाकडे तुम्हाला जे गांडीव दिसत आहे ते पशुपती अस्त्र आहे, ते साक्षात भगवान शिवशंकर यांनी त्यांना प्रसन्न होऊन दिलेलं होतं. त्याच्यानंतर त्या दिवशी ज्या दिवशी हे युद्धासाठी ते जमले त्या कुरुक्षेत्रावर आणि युद्ध सुरू करणार होते, त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती. आणि त्या रथाचा सारथी कोण होता? तर ऋषिकेश, साक्षात भगवान श्रीकृष्ण. म्हणजे ते भगवान श्रीकृष्ण आहे. जिथे धर्म आहे तिथे भाग्यलक्ष्मी असणारच, तिथे लक्ष्मीचा वास असणारच, तिथे विजय असणारच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यक्त जीविता. कौरवांचं 11 औक्षणी सैन्य होतं, पांडवांचं 7 औक्षणी सैन्य होतं, म्हणजे जवळजवळ निम्न सैन्य होतं. पण प्रत्येक रथी महारथी, प्रत्येक सैनिक, प्रत्येक योद्धा जो होता की मी पांडवांसाठी, मी धर्मासाठी मी युद्ध करणार आणि त्यक्त जीविता म्हणजे मला इथे मरण आलं तरी चालेल, पण मी तेवढ्याच सशक्त पद्धतीने मी युद्ध करणार. त्यक्त जीविता ही अशी 1 नाही 2 नाही 9 कारणं होती जी संजय यांनी धृतराष्ट्र यांना वर्णन केली आणि म्हणून पांडवांची ही 9 कारणं, की विजयाची कारणं, त्यांना विजयश्री का मिळतील त्याचं वर्णन कुठेतरी संजय यांनी केलेलं आहे. ही 9 कारणं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत, कारण कुठेतरी तुम्हाला प्रश्न सोडवताना याच्यातली ही कारणं विचारले जातील. आणि मग त्याच्यामध्ये ह्या 9 कारणांमध्ये एक शंखनाद आलेला आहे, हो की नाही? कौरवांनी आपला शंख वाजवला, पांडवांनी आपला शंख वाजवायला सुरुवात केली. शंख वाजवण याच्यासाठी की एवढं सैन्य आहे, लाखोंनी सैन्य आहे, प्रत्येकाला कळलं तर पाहिजे की आता आक्रमण करायचं आहे, आता युद्ध करायचं आहे, युद्धाची सुरुवात करायची आहे. आणि म्हणून कुठेतरी युद्धाची घोषणा करण्यासाठी शंख वाजवला जात असे. आणि मग प्रत्येकाने आपला शंख वाजवला. कौरवांनी त्यांचे शंख वाजवले, पांडवांनीही वाजवले. त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी पंचजन्य शंख वाजवला. अर्जुनाचा देवदत्त शंख होता. त्याच्यानंतर भीमाने त्यांचा शंख वाजवला. अनंत विजय युधिष्ठिर यांचा शंख. प्रत्येकाने आपापले शंख वाजवले. इथे भीष्म, पितामह भीष्म, त्याच्यानंतर गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, दुर्योधन यांनीही आपापले शंख वाजवले. पण जेव्हा पांडवांचे शंख वाजले तेव्हा कौरवांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आणि त्याचं वर्णन संजय करता आहे. सघोषोधात्र राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवी चैव तुमुलभिर्विमादयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तर दुमदुमून गेले आणि
धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो शंखनिनाद होता किंवा शंखनाद जो होता तो कसा होता त्याचं वर्णन इतके सुंदर केलेलं आहे. नभश्च पृथ्वी शैव म्हणजे नभ म्हणजे आकाश, पृथ्वी म्हणजे पृथ्वी दणाणून गेलेले आहे, दुमदुमून गेलेले आहे. आणि त्याच्यामुळे धृतराष्ट्र पुत्रांची जी पुत्र आहेत किंवा धृतराष्ट्रांची जी त्याचा जो आवाज जो आहे त्याच्याने त्यांची हृदये जी आहेत ती कुठेतरी विदीर्ण झालेली आहेत, कुठेतरी काळजाचा ठोका चुकलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्याचं वर्णन इथं संजयांनी केलेलं आहे की हा जो शंखनिनाद वाढतच गेला आणि यांच्या मनातली भीती वाढतच गेली, कौरवांच्या मनातली भीती वाढतच गेली. त्यांच्या पुत्रांची हृदय जी आहे ती विदीर्ण झालेली आहेत. आणि हे सगळं वर्णन करत असताना अर्जुन जे आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्णांना आता इथे 21व्या श्लोकामध्ये बघा भगवान श्रीकृष्ण पहिल्यांदा भगवद्गीतेच्या ह्या 18 अध्यायामध्ये आपण त्यांचा उल्लेख झालेला आहे. त्यांचा उल्लेख कसा झालेला आहे? भगवान श्रीकृष्ण हे वत्सल आहेत. त्यांचा उल्लेख एक सारथी म्हणून झालेला आहे. भक्ताचा सारथी म्हणून तिथे प्रथम उल्लेख झालेला आहे. आणि सांगता आहेत अर्जुन त्यांना सांगता आहेत की केशवा तुम्ही हा जो रथ जो आहे तो दोन्ही सैन्याच्या बरोबर मधोमध घेऊन उभा करा आणि मला बघायचं आहे की कोण कोण आहे सैन्यामध्ये किंवा आपण काय रणनीती अवलंबू शकतो, कसं युद्ध आपण सुरुवात करू शकतो आणि कसं आपण जिंकण्यासाठी प्रयत्न करू शकतो वगैरे, म्हणजे काय थोडक्यात प्लॅनिंग करायचं वगैरे अशा भावनेने अर्जुनाने भगवंतांना सांगितलं. आणि सारथी होता त्यामुळे आपले जे कोणी आपल्याला जी आज्ञा केलेली आहे अशा पद्धतीने भगवंतांनी तो रथ जो आहे तो बरोबर पुढे न्यायला सुरुवात केली. जसा जसा रथ पुढे जातो आहे पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, त्याच्यानंतर एक नाही दोन नाही 100 कौरव, 100 भावंड, अनेक रथी महारथी, मामा असतील, अनेक आप्तेष्ट, अनेक मित्रमंडळी जी आहे ती तिथे सगळेच्या सगळे त्या कौरव सेनेमध्ये अर्जुनाने त्यांना पाहिलं. रथ पुढे जातो आहे आणि मनामध्ये मात्र अर्जुनाच्या विचारांचा प्रवाह जो आहे तो कुठेतरी सुरू झालेला आहे किंवा ते विचार सुद्धा तसेच पल्लवित होत आहेत, तसेच प्रभावित होत आहेत. आणि एक नाही त्या विचारांना अनेक शाखा फुटत आहेत, अनेक काय म्हणू शकतो आपण की वेगवेगळे फाटे फुटत आहेत. आणि मग त्यांच्या अर्जुनाच्या मनात विचार आला की सगळ्यात पहिला विचार जो आला तो विचार असा आहे की त्याला ह्या सगळ्यांबद्दल करुणा निर्माण झाली. करुणा का निर्माण झाली? कारण की माझेच गुरु, माझेच पितामह ज्यांच्या मांडीवर मी बसलो, मी खेळलो, मी लहानाचा मोठा झालो, ज्यांनी माझ्यावर संस्कार केले, ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला ह्या ह्या युद्ध करण्यासाठी लायक बनवलं, अशा गुरूंच्या, अशा पितामह भीष्म यांना मी मारायचं, असा कुठेतरी मनात विचार आला. आणि मग पुढचा लगेच विचारांना फाटे कसे फुटतात बघा. पुढचा लगेच विचार आला की त्यांच्याबद्दल करुणा निर्माण झाली की हे तर माझेच आहेत, प्रेमभाव, मोह निर्माण झाला, मग हे माझेच आहेत, मग जर मी यांना मारलं तर मला आनंद कसा मिळेल? मग लगेच पुढचा विचार, जर मी यांना मारलं, हे माझे कोण आहेत? ज्येष्ठ आहे, ज्येष्ठांना आपण वाकून नमस्कार करतो, त्यांना आपण उलट बोलत सुद्धा नाही. आणि पांडव एवढे संस्कारी होते, एवढं धर्माचं आचरण करणारे होते, त्यामुळे यांच्यावर युद्ध करायचं, यांच्या सोबत युद्ध करायचं. आणि ते कशासाठी? तर एका राज्यासाठी युद्ध करायचं. आणि त्या राज्यासाठी आपण हे एवढ्या मोठ्या पापाचं भागीदारी व्हायचं, कारण की गुरूंना मारणं, गुरु हत्या तेवढं मोठं पाप आहे. तर हे कसं आम्ही सहन करणार किंवा हे पापाचं आम्ही त्याचं परिमार्जन करणार आहोत, हा विचार आला. लगेच पुढचा विचार असा आला, कौटुंबिक परंपरा. सर्वच जवळजवळ क्षत्रिय राजे जे आहेत त्या कुरुक्षेत्रावर आलेले आहेत, युद्धासाठी सज्ज झालेले आहेत. आणि निश्चितच त्याच्यातले 11 औक्षणी सैन्य होतं. तर त्याचं सगळेच त्या सगळ्या क्षत्रियांचा जर तिथे मृत्यू झाला, तिथे त्यांना मरण पावलं, तर क्षत्रियांचं काय होईल, त्यांच्या स्त्रियांचं काय होईल, त्यांच्या मुलांचं काय होईल, माझ्या कुटुंबाचं काय होईल? सगळ्यांना जर इथे मृत्यू आला तर पुढे माझी कुटुंब, आमचा जो वंश जो आहे तो कसा वाढेल? त्यांचं हे सगळे इथं यांचा मृत्यू पावल्यानंतर, मरण पावल्यानंतर आपल्याकडे
इतरांचे सुद्धा जे काही षोडोपचार आहे, जे काही करतात ते सगळं ते कोण करेल, कोण उरणार आहे मागे, असे अनेक नाही, एक नाही, दोन नाही, असे अनेक प्रश्न, अनेक विचार मनामध्ये आले आणि त्या विचारांनी इतका काहूर माजवला की त्यांची दोलायमान अवस्था झाली. आम्ही हे करतो हे योग्य आहे का? आम्ही काय म्हणजे एका राज्यासाठी एवढ्या जणांचा वध करायचा, एवढ्या जणांना मारायचा, एवढा रक्तपात करायचा. मग हे योग्य आहे का? मग हे योग्य आहे की अयोग्य आहे? आम्ही क्षत्रिय आहोत. मग सगळं आठवतं आहे की द्रौपदीचा अपमान झालेला आहे. कौरव आपल्याशी कसे वागलेले आहेत. अनेक अनेक विचार आहेत. मग योग्य काय अयोग्य काय कळत नाही आणि म्हणून असमंजस्य. त्यांनी त्यांच्या हरे कृष्णा, कोणाचा तरी माईक ऑन आहे. हरे कृष्ण. आणि मग हे कुठेतरी विचार जे आहेत ते अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत आणि ते विचार त्यांनी भगवंतांना बोलून दाखवलेला आहे आणि ते विचार त्यांनी भगवंतांना बोलवून दाखवलेला आहे आणि त्यानंतर नुसते विचार नाही बोलून दाखवले तर त्यांनी आपला जो मुकुट जो आहे तो बाजूला सारलेला आहे. त्यांनी आपलं धनुष्य जे आहे ते बाजूला ठेवलेलं आहे. डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि त्या अश्रू नीच असं पूर्ण अशा अश्रुभरी नयनांनीच ते भगवंतांना सांगता आहेत, तुम्ही युद्ध नाही करू शकत. केशवा, मी युद्ध कसं करू? मी युद्ध नाही करू शकत. आणि त्यांनी ही कारणं सांगितलेली आहेत. हे माझेच आहेत. त्यांच्याबद्दल वाटणारी करुणा त्यांनी व्यक्त केलेली आहे. युद्ध मी का करू? कशासाठी करू? मला काय आनंद मिळणार आहे? आम्हाला ते राज्य चालवण्यामध्ये काय आनंद मिळणार आहे? किंवा इथे हेच कोणी नसतील त्या राज्यामध्ये. आणि मग यांना मारल्यानंतर आम्हाला केवढं ते पाप लागेल? आमच्या परंपरेचं काय? आमच्या कौटुंबिक परंपरा आमच्या वंशाचं पुढे कसं होईल? आणि त्यामुळे योग्य अयोग्याची जाण राहिलेली नाही आहे, समजत नाही आहे, असमंजस्य निर्माण झालेलं आहे, दोलायमान अवस्था निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी युद्ध करणार नाही. आणि ही जी अवस्था जी आज अर्जुनाची झालेली आहे तीच अवस्था कुठेतरी ही जी 5,000 वर्षापूर्वी झालेली अवस्था जी आहे आजच्या काळामध्ये त्यातली कुठली तरी एक अवस्था किंवा कुठले तरी विचार आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपण अनुभवत असतो. काहीतरी असेच प्रश्न असतात, अशाच निगडीत आपल्याला प्रश्न असतात, कुठेतरी मोह असतो, कुठेतरी वाटत असतं की अरे हे तर माझेच आहेत, मग यांना कसं मी बोलू, यांच्या विरुद्ध मी कसं वागणार किंवा मी कसं निर्णय घेणार. अनेक नाही अनेक विचार वेगवेगळे ह्याच पद्धतीचे विचार मनात असतात, प्रश्न असतात, शंका असतात आणि त्यामुळे आपल्याही मनात हे प्रश्न आहेत आणि म्हणून ही 5,000 वर्षापूर्वी सांगितलेली भगवद्गीता कुठेतरी आज सुद्धा आपल्याला असं वाटतं की आजच्या घडीसाठी ही सांगितली गेलेली आहे, बोलली गेलेली आहे आणि तेच तत्वज्ञान, तीच भगवद्गीता आपल्याला भगवंत त्याच्या ह्या प्रश्नांची उत्तर भगवंत देता आहे, दुसऱ्या अध्यायापासून देता आहे आणि तीच भगवद्गीता आपण शिकणार आहोत. भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या शिकवणीवर आधारित भगवद्गीता जशी आहे तशी भगवंतांनी किंवा प्रभुपाद यांनी ही जी भगवद्गीता जशी आहे तशी त्याचा अनुवाद केलेला आहे आणि मग ती भगवद्गीता जशी आहे तशी हेच का शिकायचं किंवा हेच का आपण वाचायचं? त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्याचं वर्णन भगवंतांनी 4थ्या अध्यायात केलेलं आहे. कुठेतरी गुरु शिष्य परंपरा जी आहे ती खंडित झालेली आहे आणि अर्जुनामार्फत ती पुन्हा कुठेतरी भगवंतांनी चालू करायचा प्रयत्न केलेला आहे. मग गुरु शिष्य परंपरा काय आहे? तर त्याचं इथं आपल्याला चित्रामध्ये सुद्धा वर्णन आहे आणि इथं सांगितलेलं आहे की परंपरा काय आहे? गुरु शिष्य परंपरा म्हणजे काय? की ते जे ज्ञान आहे म्हणजे भगवंतांना जे सांगायचं आहे, भगवंतांना जे अपेक्षित आहे, धर्म काय आहे, आपला हा प्रपंच आपण कशा पद्धतीने, हे समाज जो आहे, हे कुटुंब जे आहे, कशा पद्धतीने आपलं आचरण असलं पाहिजे, तर त्याचं ते ज्ञान ते कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग त्या जसंच्या तसं ते पुढे त्यांच्या शिष्यांनी, त्यांच्या शिष्यांकडे, त्यांच्या शिष्यांनी तसंच्या तसं असं ते ज्ञान जे आहे ते आपल्याला त्या भगवद्गीता जशी आहे तशी याच्यामध्ये प्रभुपाद यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला भगवद्गीता जशी आहे तशी हे आपण त्याच्या प्रभुपाद यांनी सांगितलेल्या तात्पर्य आणि अर्थ जे आहेत ते पुढच्या 18 अध्यायांमध्ये आपण पुढच्या 18 दिवसांमध्ये आपण शिकणार आहोत. मग त्याचं इथं आपल्याला एक छोटं उदाहरण आहे की आपण जेव्हा
मोबाईल चार्ज करतो किंवा आपण एखादा डेटा ट्रान्सफर करतो, हो की नाही? त्याच्यासाठी बघा ती कॉर्ड असते, ती केबल असते. ती जर कुठे तुटली असेल, तर आपला मोबाईलही नीट चार्ज होत नाही किंवा कुठेतरी तो डेटाही नीट ट्रान्सफर होत नाही. पण अशीच ही गुरु-शिष्य परंपरा आहे. तर की अ, तो जो संदेश जो आहे, तो जसाच्या तसा हा आपल्यापर्यंत पोहोचवला आहे किंवा पोहोचवण्याचं काम प्रभुपाद यांनी केलेलं आहे. आपण कानगोष्टीचा खेळ कुठेतरी ऐकला होता. पण तसा कुठेही न होता किंवा तो खेळ जो आहे, तशा पद्धतीचं कुठेही काहीही न होता, ते ज्ञान जसंच्या तसं आपल्याला कुठेतरी ह्या भगवद्गीता जशी आहे तशीमध्ये आपल्याला तात्पर्यामध्ये प्रभुपाद यांनी सांगितलेलं आहे आणि तेच आपण उद्याच्या अध्यायामध्ये भगवंत सांगणार आहेत, भगवंत बोलणार आहेत आणि आजच्या अध्यायामध्ये आपल्याला वर्णन होतं. आजच्या अध्यायामध्ये 3 जणांचा संवाद होता किंवा 3 जणांनी बोललं गेलं असं आपण म्हणू शकतो. पहिलाच प्रश्न धृतराष्ट्र यांचा होता. त्याच्यानंतर संजय यांनी वर्णन केलेलं आहे युद्धभूमीचं आणि युद्धभूमीचं वर्णन करताना त्यांनी कौरव सेनेचं वर्णन केलेलं आहे. कौरव सेनेचं वर्णन करताना दुर्योधनाच्या मनात असलेली भीती जी आहे, त्याचं वर्णन आलेलं आहे. ती भीती इतकी आहे, की साधा युद्धासाठी पुकारलेला जो शंख जो आहे, त्याच्याने सुद्धा त्यांची हृदयं जी आहेत, काय वर्णन आहे? व्यासांनी इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे, हृदयानी वेदारयत. आणि अशा पद्धतीने त्यांच्या काळजाचा ठोका कुठेतरी हृदय त्याची जी आहे, ती धडधड करायला लागलेली आहे. अर्जुनाचं निरीक्षण आहे, की अर्जुन म्हणत आहेत, की हे सगळे माझेच आहेत, हे माझे आप्तेष्ट आहेत. कुठेतरी मी यांना मारून मला आनंद काय मिळणार आहे? मला केवढं मोठं पाप लागेल असे एक नाही, अनेक विचार मनामध्ये आहेत. असमंजस्य तयार झालेलं आहे आणि म्हणून त्यांनी शेवटी आपलं अस्त्र जे आहे, शस्त्र जे आहे तेच बाजूला सारलेलं आहे आणि त्यांनी सांगता आहेत, की मी युद्ध नाही करू शकत भगवंता, केशवा मी युद्ध नाही करू शकत. आणि इथेच कुठेतरी आपला पहिला अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.